दा दी दी दू दू दे दै दो दौ दम दहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. द दा दी दी दू दू दे दै दो दौ दम दहा. आता पटापट बोलूया. द दा दी दी दू दू दे दै दो दौ दम दहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.